अनंत टी दे रिफ्रेश हमी। ख्रिस्ती बांधवांना नाताळ आणि नववर्षाची चाहूल लागली असून नाताळची लगबग सुरू झाली आहे। नववर्षाच्या स्वागतासह ख्रिस्ती बांधव सज्ज झाले आहेत। नाताळच्या पार्श्वभूमीवर क्रिसमस कुरोल सिंगिंग सध्या सुरू आहे। ख्रिस्ती बांधव एकत्रित येऊन एकजुटीचा संदेश घरोघरी जाऊन देत आहेत। सर्वत्र नाताळचा उत्साह पाहायला मिळत आहे। शहरासह गावागावात 25 डिसेंबरला नाताळ उत्सव साजरा केला जाणार आहे। या पार्श्वभूमीवरती ख्रिस्ती बांधव घरोघरी जाऊन एक अनोखा संगम साधत आहेत। सर्वत्र नाताळ सणाची लगबग पाहायला मिळत आहे। सोमवारी शहरातून लोड निघणार आहे। क्रिसमस ट्री गोठे घरोघरी सजवले जात आहेत। फराळासह गोड पदार्थ बनवण्याची लगबग महिलांमध्ये आहे। घराबाहेर चालण्या लागत आहेत। बाजारपेठ नाताळ सणाच्या सावलीनं सजून गेली आहे। सावंतवाडी शहरासह कोलगाव, चराटा, कलंबीस, तांबोली, बांदा आदी भागांमध्ये चर्चमध्ये ख्रिस्ती बांधव जय्यत तयारी करत आहेत। क्रिसमसमध्ये खास आकर्षण ठरणारा सांता क्लॉज सर्वांचा आकर्षण असतो। लहान मुलांना चॉकलेट गिफ्ट देतो। लहान मुलांमध्ये त्याची एक वेगळीच क्रेज असते। अवघ्या 4 दिवसांवरती हा सण आल्यानं ख्रिस्ती बांधवात चैतन्याचं वातावरण निर्माण झालंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।